श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा। श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्न दारुण न बाधती कालत्रयी। संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण। न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की। न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ। औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरी की। शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात। अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की। तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन। अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का। हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती। अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा। शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ। शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता। ऐशी हेळणा करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी। पुत्रकन्या नामे करुनी शिवस्मरण घडो का। महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान। शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण संतर्पण करी सदा। ऐशी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा। ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन। तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल। नित्य बिल्वदळे शिवा शिवाहात त्या एवढा नाही पुण्यवंत। तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती। प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन। पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यांनी दर्शन घेता नूरती। सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परम शेष ही वर्णू शकेना। कपिला षष्ठी अर्ध्योदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण। इतुके ही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरुनी टाकावे। शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष। त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्याशी पार नाही। वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती। यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत। ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया। तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे। विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध। महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे। धनुष्य बाण घेऊन करी पारधीस चालिला दुराचारी। पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण। करी गोदांगुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामग्री घेऊन। काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले। तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून। शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची। शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान। गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजळित कळस तळपताती। मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग। अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे। एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन। श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती। नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दश दिशा दुमदुमल्या विशेष। लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव। शशीमुखा गर्जती भेरी त्यांच्या नादन माये अंबरी। एव चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे। तो तेथे व्याघ्र पातला समोर विलोकी सर्व सोहळा। एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलेला विनोदे। हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन। आत दगड बाहेर पाषाण देव पण येते कैचे। उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण। ऐशिया चेष्टा करीत तेथून कानना प्रति जातसे। लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर। सहज सव्य घालोनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला। वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द। नाम प्रतापे दोष अगाध जडत सर्व चालिले। घोरांधर सेवता वन नाढळतीच जीव लघु दारुण। तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला। निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ। की विशाळ कृष्ण कंबळ
मंडप काय उभारिला, विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी, जरी मंडित दिसे उड्डगणी, परिपतीहीन रजनी ते, जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान, जेवी असता जाता सहस्र किरण, उड्डगणे मागे झळकती, ऐसो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखील शोधिता, अनेक संपत्ती सौभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्ववृक्ष गगनी, शोभायमान पसरला, योगभ्रष्ट कर्मभूमीच पावती जनन, तेवी बिल्व डहाळिया गगनी होऊन, भूमीच लागेल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाळी ओढोनी सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटले बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत, तेणे संतोषला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे, वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चाळीला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झाल्या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढीला बाण, देखो निया हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा अन्ना या वीण, का मजोरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भीण, वध तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वदियेला, शक बस्त वदिता एक, ऋषभ हत्येचे पातक, शत ऋषभते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे, शत गोहत्यांचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शत ब्रह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वदिलिया, शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरु हत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भीण वदिलिया, तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात, मीही आजी निराहार, अन्न नाही चाणू मात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी, तुझ देखो निया दृष्टी, दया हृदयी उपजतसे, पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मृगे म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्न करुनिया, त्या माझे मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर, नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मन मीन, माझे अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती, माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणाशी, मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या, सोडोनिया सुधा पान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्यनामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी, ऐसा लोटला काळ अपार, मृगयेस गेला तो असुर, त्या दुष्टासंगी अपर्णावर, भजन पूजन विसरले, मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृग ये लागून, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा, मज देखता हेम नग जामात, परमक्षोभोनी शाप देत, तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी, तुझ्या सख्या दोघे जणी, त्या होतील तुझ्या सवे हरिणी, हिरण्य असुर माझी भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत, एक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमक दळणा सर्वसाक्षा, उशाप देई आम्हा ते, भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पय फेन धवल, 12 वर्ष भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते, मग आम्ही मृग योनी, जन्मलो ये कर्म अवनी, तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे, तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे, ऐशी मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परिविश्वास मजन वाटे,
नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण। हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता। महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थपूर्ण। यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आन ऐकाते ब्राह्मण कुळी उपजोन। जोन करी वेदशास्त्र अध्ययन, सत्य शौचर वर्जित संध्याहीन। माझे श्रीपातकते एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतज्ञ पर पीडक नावळे भजन। एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवण एक करीती। रमावर उमा वरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा। दान दिधळे जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे। एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती। नाना भ्रष्ट मार्ग आचरिती, स्वधर्म आपला सांडुनिया। देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी। जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये। जे देवळात करीती श्री संभोग, की श्री भ्रतारांसी करीती वियोग। ते नपुंसक होनी अभाग्य, उपजती या जन्मी। वर्मे कर्मे निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक काग होत। शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे। अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती। परक्षत्रीच्या गायी वळवणी आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी। जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण। वृथा करी साधू छळन, निर्वेश पूर्ण होय त्याचा। स्त्रिया व्रत नेम करीत, व्रतारासी अव्यरित। धनधान्य असोनी वंचित, त्या वागुळा होती या जन्मी। पुरुष कुरूप मनोनिया त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती। तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा। ज्या व्रतारासी निर्वत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती। सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्म येती श्वानाच्या। सेवकापासून सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन। तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंड तसे। स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता। त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते। जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती। यती उपवासे पीडिती, त्याते दुष्काळ जन्मवरी। श्री रजस्वला होऊनी, गृह वावरे जे पापिनी। पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगणन येती। जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती। ज्या रांधीता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी। ब्राह्मणास कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न। त्यांचे गर्भ पडती गळण, आपुली या कर्मवशे। जो माता पित्यांशी शिणवीत, तो या जन्मी मर्कट होत। सासू ससुरा स्नुषा गांजित, तरी बालक न वाचे तियेचे। मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन। तरी मी महत्पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत। हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार। अशी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी। म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता। हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता, पुण्यवंत जाशील। उदकपान करोनी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी। इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे पुढोनिया। 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी। अर्ध पाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मीचे ते दवा। नामे आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण। मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया। तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाकांत। व्याधे बाण ओढीता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते। म्हणे व्याध ऐकये समयी, मज कामानळे पिढिले पाही। पतीस भोग देवो निलवलाही, परतोनी येते सत्वर। व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित। धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका। वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार। गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या। महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत। वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे। वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी। हरिहर चरित्रे अव्हेरी, माझे शिरी ती पापे। धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही। पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी या माता। पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जेन पाहता। ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळायची। बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती। गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय। जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती,
ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी, ती जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो, श्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाटवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे, विप्र श्राद्धी जेऊनी, श्री भोग करी ते दिनी, तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशये, व्यवहारी दहात बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करोन, एकी चेच राखी जो मन, तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समय करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ बरे, जी श्री करी गर्भपात, ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडोन, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधा विना श्रीशी गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्याचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्याशी जो होय निर्वत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा, जो ब्राह्मणाशी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतांशी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सूतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणाशी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान, तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी, जो पुत्रद्वेष करीत, आणि दरिद्रियाचे लग्न मोडीत, तरी श्रीस सल राहे पोटात, वंद्या निश्चित संसारी, जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्याशी सांडसे तोडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश, एकाच भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, ऋषभवदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदक तृणे वीण पशु मारित, तरी मुक्याच्या प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूपनारी कर्कशा मिळे, जो पारधी बहु जीव संहारी, तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे, नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय, हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वरी येते पतीस भोग देऊन, न ये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसत पै, व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी, जलपान करोनी वेगी, आश्रम गेली ते कुरंगी, तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला, व्याधे ओढीला बाण, तो मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसन येतो मी, शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडिता निर्वेश होत, ते पाप सत्य मम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगी आचरत, तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता, तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी शूद्र लक्षून, हरी ती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचन वाडे, हरी दिनी शिव दिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे, एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्त विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती,
नरकी होती कीटक ते। मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे तो। विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी। एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे बक्षिती आपुली। जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत, प्रसाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देवप्रतिष्ठा अव्हेरी, पंडुरोग होय तेथे। एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसवनी बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी, स्वयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रह आणि पोटशूळ होती तया। एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांच्या करीती अपमान, एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नवे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दूर होय निर्धारे। शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळन जाण, ते पिशाच योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजा वया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत, त्याच्या आखुडती अंगशिरा, मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्तारा मृगवर्या। व्याध शिवनामे गर्जते क्षणी, कंठ सद्गदित असूनैनी, मागुती बिल्वदळे कुडोनी, शिवावरी टाकीतसे। चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी हुनी भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, त्याची कुंकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊन येते मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू। यावरी मृगी म्हणे व्याध ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणाचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती, देव ब्राह्मण देखो न खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदितयांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्मानाने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती, पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित शेनपक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयांशी ताडित, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे, भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेणे रीता दवडीला, शिवत्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवून घातला बाहेरी, त्याहुनिया दुराचारी, दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करोन, बाळाशी स्तन देऊन येई, ऐसे ऐकोनी मृगी लवला ह्या, गेले जल प्राशन करुनिया, बाळेस्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने, वडील झाली प्रसूत, दुसरी प्रतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापाशी, मृग पाडसा सहित सर्वही, व्याधापाशी आले लवलाही, मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारदिया, मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारदिया, त्यांची वचन ऐकतात ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या, म्हणे धन्य जिणे माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले,
बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेना. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाजीन समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावले दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिशी जगळता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्लार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीय अध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभं भवतु.